अरुण वगैरे मस्तपैकी आलेला आहे ऋषी. आता आणि प्रसन्न बघू तोंड. अरे रे झोपेत न उठलाय. अरे बघू रांगोळ करून बसलो ते मला बरं वाटतं. अरे बघू. हॅलो हॅलो गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग ऑल. विदाउट फिल्टर बघा. सात्विक पण उठून बसला. मोन्या गुड मॉर्निंग. प्रसन्न आम्ही वाट बघत बसलेलो आहे एपिसोडचे. 4 मिनिटात एपिसोड. 3 मिनिटात एपिसोडचा. सगळ्यांनी लवकर युट्यूब ओपन करा. आता प्रीमियर लागतो आपल्या राधाकृष्ण घुसले तर काय सांगत युट्यूब एपिसोडचा. तर सगळ्यांनी लवकरात लवकर युट्यूब ओपन करा आणि लवकर जावा. आणि पहिला प्रीमियर एपिसोडचा प्रीमियर लागतो तर तो बघा लवकरात लवकर जाऊन. चला आपण प्रीमियर लागेपर्यंत ना पूजा जाधव आपला 58 सेकंडचा टीजर. किसन्या तुझी राधा आली. राधा खरा घेऊ राधा. हो अरे मला नाही विश्वास. अरे आज 10 वर्ष झालं तिला ही गाव सोडून. ह्या 10 वर्षात एकदम गावाला आली ना. मग आता कशाला येईल. मनात आपल्या माणसांसाठी ओढ असली का नाही. कितीही गर्दीत आपला माणूस आपल्याला सहज ओळखता येतोय. बघ मनात प्रेम आणि भावना असली पाहिजे. बघ तू शहरात जाऊन काय बी बदलले नसणार आहे. बघ होय ना करा ना. आता आपण टीजर बघितलं अशा पद्धतीने. आता आपण एपिसोड बघूयात. तर आता प्रीमियर लागेल लवकरात लवकर जावा आणि युट्यूब ओपन करा सगळ्यांनी. आत्ताच्या आत्ता जेवढे आत्ता लाईव्हला आहेत त्यांनी युट्यूब ओपन करा आणि पहिला एपिसोड बघा सकाळी. कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. मला पर्सनली मेसेज केला तरी चालेल. खूप एक्साइटेड प्रसन्न. युट्यूबला कमेंट करा सगळ्यांनी की पहिला एपिसोड कसा वाटतोय कसा झालाय. भरपूर शेअर करा असे म्हणतो मला पर्सनली. कसा प्रसन्न सात्विक च्या हातात ते लाईव्ह आणि इकडे ये की पुढे. अरे तिकडे बघ तिकडे दाखवतो. आता या म्युझिक वर दोघं डान्स करा म्हणून प्रसन्न. पटकन थोडासा पटकन. अहो काय करू आता पटकन. नव्हती पहिला 2 सेकंड नको. त्याच नोटिफिकेशन आलेलं आहे. 10, 9, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हाय हाय. काय हाय हाय. तर नमस्कार मंडळी. तर आज आपल्या राधाकृष्ण या वेबसिरीजचा पहिला एपिसोड रिलीज झाला आणि आम्ही बघतोय प्रीमियर्स बघतोय. आम्ही ॲक्च्युली सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं म्हणजे ऋषिकेश सर, राहुल, करण, निखिल आणि त्याच्यामध्ये फक्त आपले एडिटर ऋषिकेश राऊतच आलेले आहेत. तर आता आम्ही जेवढेजण आहोत तेवढे प्रीमियर बघतोय आणि आता प्रीमियर बघून झाल्यानंतर आपण सगळ्यांची रिॲक्शन बघणार आहे. कॉन्ग्रॅच्युलेशन. थँक्यू. पहिला एपिसोड तुझ्या पहिल्या वेबसिरीज चा रिलीज आहे. ऍज अ लीड खूप मोठा हो. खूप पुढे जा. स्टार हो. थँक्यू. चांगला मला चांगला.
अरे सना कुठे हिरा आहे? थँक्यू. पण तुला मारलं का? 4000 आहे ती पुढच्या एपिसोड मध्ये काय म्हणजे पुढच्या गुरुवारी कळेल. तोपर्यंत सस्पेन्स आहे की तिने मला काय. दर गुरुवारी किती वाजता असुरांचा नाश? दर गुरुवारी सकाळी 8 वाजता. असुरांचा काय? असुरांचा नाश करायला येतोय कृष्ण. असुर म्हणजे कोण नाहीये, नाहीतर तुम्हाला वाटत राधा म्हणजे असुर आहे काय? कसलं काय नाही आलाय. असुर 8व्या 9व्या एपिसोड मध्ये येते. आता बघा कोण येतो. इंटरव्हल झालेला आहे. चला आता एवढ्या सकाळी सकाळी सांगितल्याप्रमाणे ऋषीच एकटा आलेला आहे, बाकीचे सगळे गाढ झोपेत आहे. अगं ब्लॅक कॉपी मी आणले कॅन्टीन ला जाऊन. शांत बस, गरम एका बघत आहे. पहिली बे पहिला एपिसोड बघितलेला तुम्ही, तर आता इथून थेट डायरेक्ट दुसऱ्या गुरुवारी एपिसोड बघा. का मारली तर कळलं. प्रोमो तर ते बघतीलच ना, तेवढे ते हुशार आहेत. काय वाटलं तुला एपिसोड बघून? पहिला छान वाटलं पहिल्यांदा असं एवढ्या बिग स्क्रीन वरती बघून मला कसं तरी वाटलं. अजून काय छान वाटलं तुला? चांगली वाटली, एंट्री चांगली होती. सणाला फक्त राधाला काय डायलॉगच ना आमच्या मुखी, सगळ्यांना वाटायचं राधा मुखी विकी काय काय. पहिल्यांदा बघतो तो डायलॉग मला नाही बोलायचं कोणाशी. राहुलचा फोन आला बघा, तुम्हीच बोला. हॅलो हॅलो झालं चालू. अरे काय प्रीमियर झाला ना काही आमचा संपलं काय? तू यार तुम्हाला फोन करून पण तुम्ही मिस केला. काय राव ठरवल्याप्रमाणे एवढ्या लांब ना हायवे वरन ऋषी आलाय. एकच फोन केलाय. उचललं नाही म्हणल्यावरती म्हणला झोपला असणार यो. 15 मिनिटाला का आधी फोन केला होता मी तुला करणला. बर जाऊ दे, ये लवकर आता थोड्या वेळात. आवरून ये. आवरून आवरून. तर मोनूला कसं वाटलं एपिसोड बघून? कारण मोनू या वेबसिरीज मध्ये काम करून होता, मोनू प्रॅक्टिस करतो डायरेक्ट एपिसोडच्या दिवशी उगवलाय. तर मला पाशाला कसं मला मारता येत नाही मोठा असल्यामुळे. सनानी मारून एक नंबर काम केलंय. तिने का मारलं हे दुसऱ्या एपिसोड मध्ये समजलंच तुम्हाला. अरे तुला बघून कसं वाटलं? खूप होतो कारण की मी स्वतः सेटवर होतो त्याच्यासोबत त्याला हेल्प करायला. हॅलो ते पाहिलंच असेल आणि नसेल पाहिलं तर जाऊन पाहा युट्यूब चॅनलला. खूप छान वेबसिरीज एवढाच असतो. अरे आमची मम्मी म्हणते उडत का काय एपिसोड आहे. अगं तेवढाच असतो. अजून बघावंच वाटतंय पुढं. आता पुढच्या गुरुवारी झालंय का चांगलं? कोण आवडलं जास्त, राधा आवडली का कृष्ण आवडला? नाही नाही एकच सांगायचं, एकच सांगायचं का पप्पी आवडला? काय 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 राधा बोललीच नाही काय. पहिल्या एपिसोडला तशीच आहे ना ती, मुक्की आहे ती. मुक्की मुक्की दाखवली तिला. पहिल्या एपिसोडला तीच तरी आहे ना. आता का काना खाली ओढली जायसाठी गुरुवारी बघा दुसऱ्या. आणि प्रसन्नचे पप्पा काय म्हणतात? पप्पांनी बघितला का? नाही प्रीमियर बघायचा. लवकर बघा अंघोळ. अगं पुढे मोबाईल ठेवून बघायचं अंघोळीत. कसं तुम्ही डेडिकेशनच नाही तुम्हाला. सात वाजल्यापासून एसेंचर वाल्यांनी सांगितलं होतं घरच्यांना पहिला एपिसोड बघायला हवायचा कंपल्सरी. आता तुम्ही बघितलं नाही अवघड. आता मी बघितलं की बरं चालतंय. पप्पांना पण बघायला लावा आणि फोन करा. मग प्रश्न विचार की मम्मीला कसं वाटलं? म्युझिक कसं वाटतंय बॅकग्राऊंड म्युझिक? छान छान एक नंबर झालंय बरं. सगळंच एक नंबर झालंय खरंच. आता लोकांनी जर एपिसोड बघितला ना, हा पुढचा एपिसोड बघायसाठी आतुरता लागणार आहे. तेच तर आपल्या गल्लीत सगळीकडे करा. आता दुकानात आपल्या कोण आले की कंपल्सरी पहिल्यांदा तो एपिसोड बघायला मगच माल. नाही नाही तुमच्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवा, सगळ्यांना पाठवा. व्हॉट्सअपला स्टेटस ठेव, सगळ्यांना पाठव आपल्या पाहुण्यांना. पाहुण्यांना
बर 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 चालते चालते कर पण नंतर मला चालते चालते हा आमच्या मम्मीला काना खाली मारली तर तशी झालं काना खाली का मारू आमच्या कृष्णाला जोवर खाली झाला असेल काना खाली बघून की सांग तिची मम्मीला म्हणू एक नाही खाल्ली किती खाल्ले खाल्ले काना खालीचा किस्सा सांग जरा काना खालीचा किस्सा असा झाला की पहिलाच दिवस होता आमचा म्हणजे शूटचा पहिलाच दिवस होता आणि तो जो चालायचा सीन होता तू किस्सा सांग मस्त पैकी तेच की पहिलाच दिवस होता शूटचा आणि आम्ही सगळे गेलो आणि पहिला सीन झाला तो की चालायचा आणि तिथून डायरेक्ट आम्ही कानाखालीच्याच म्हणजे दुसरा सीन होता दिवसातला दुसरा सीन आणि सना जी आपली हिरोईन आहे राधा तिला माहीतच नाही की कानाखाली कशी हे करतात मारतात म्हणजे फक्त असे करतात आणि हे करतात तर जेव्हा सीन ती अशी चपट मारशी तर जेव्हा पहिला सीन म्हणजे आम्ही करायला गेलो तेव्हा मला वाटलं ही नॉर्मल आपला असं करेल आणि हे होईल म्हणून मी पण असं गेलो आणि लांबचा सीन होता जो तुम्ही लास्टला बघितला जिथं पवनचक्की दिसतात मंदिर दिसते आणि तिथून असं सीन काळ काळ दिसतो आणि तिथून असं सीन लागला होता आणि मी गेलो आणि अजून राधा अगं राधा बोल की मी तुझ्याशी बोलतोय खट्ट जशी वाजली इतक्या जोरात लागली की डायरेक्ट मीच 2 मिनिटं रिअल रिअल इमोशन बाहेर आल्या पण लांबून कॅमेरा होता मी 2 मिनिटं सांग आईला खरोखर मारली न हा सगळा पोर्शन लाल झालता आणि तिथनं पुढं कमीत कमी 5 ते 6 वेळा एवढ्या चपट्या खाल्ल्या की हा माझा असा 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 असं ते माहिती ना कानाखाली मारल्या डोळा असा असा असं होतो असं असं व्हायला लागलं इतक्या जोरात तिला कळणं झालंय कानाखाली कशी मारते छटाछट मारते नुसते 3 ते 4 तर एवढ्या जोरात लागल्या फट कानाखाली दिल्यावर तिची रिएक्शन काय असायची तिच्या रिएक्शन अशा असायच्या अशी मारायची आणि स्वतः स्वतःच मारायची आणि स्वतःच कलाव करायची अशी मारते बेकार बेकार तेव्हा एवढं ना अजिबात नाही अहो घरच्यांनी सुद्धा एवढं मारलं नव्हतं तेवढं सणांनी शूट मध्ये मारलंय मला आणि एवढा इकडे पण नाही इकडच्या गालाला पण नाही इकडच सगळा बडी मार केला कहाणी कानाखालीची कहाणी कानाखालीची सगळी आणि मग बॉईज वर्सेस गर्ल्सच्या मी तर म्हणतो त्या कानाखालीचे हे टाका फुटेज टाका सगळं मेकिंग ना सगळं बाकीचे राहिले बाजूला हिरोईननी जाते मला मारले काय बोलायचं होतं मला आता ऋषीला विचारायचं ऋषीला आमचे एडिटर साहेब काय म्हणतात एडिट करताना काय वाटलं खूप छान वाटलं खूप छान ऍक्टिंग केली दोघांनी बॅकग्राऊंड म्युझिक मला खूप छान अरे खोटं नको बोलू कारण सगळे एकदम सगळं खरं फक्त डिरेक्टर डीओपी आणि एडिटरला माहिती नाही एडिटरला तर लय बारक्या बारक्या गोष्टी रिपीट रिपीट टेकला एडिट करून करून बारक्या बारक्या खूप छान केलं ऍक्टिंग खूप छान वाटलं म्हणजे लोकांमध्ये एक्साइटमेंट राहील की पुढच्या एपिसोड मध्ये नक्की काय येस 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 बिहाइंड द सीन्स तुमच्या ऐकतोय तर आणखीन चांगलं आता लोकांना असं एक्साइटमेंट राहणार की कानाखाली कसं सगळं मारलं काय एक नक्की या कानाखालीचं रहस्य काय कृष्ण वाट बघत होता त्याची होती बघत होता त्यासाठी फिंट फिंट आणि पावडर लावून आलता झालंच वेगळं कानाखाली का मारली आणि मला ऋषीला विचारायचंय ऋषीला नाही प्रसन्नाला विचारायचं ऋषीने एडिट केलं ते कसं वाटलं त्यांचं एडिट मी तेव्हाच त्यांना म्हणलं होतं तेव्हाच पहिलं जेव्हा सॉंगचं हे करून आलो आम्ही आणि डेटा कॉपी करत चालला होता तेव्हा माझं पहिलं वाक्य होतं आमचं काम झालं आता तुमचं काम चालू झालंय म्हणलं नाही पण एक्साइटमेंट होती प्रत्येक झालं कसं झालं कसं झालं ऋषिकेश सरांनी एकदम खूप नाही एडिटिंग छान केलंय बीजीएम तर मी परवा सरांना सांगितलं म्हटलं बीजीएम खतरनाकच झालं म्हणजे लेट आलं पण थेटच आलं बीजीएम नादच नाही वाट बघितली तसं वरतीच ठरलं ते वाट बघणं वरतीच ठरलं बीजीएम खतरनाकच आलं मी परवा सरांना म्हटलं बीजीएम एक नंबर बसलंय जे बासुरी वाजली फ्लूट वाजले ते एकदम ऑसम डिरेक्शन काय आता तुम्ही अशा गोष्टी विचारताय त्याच्याबद्दल मी बोलणं चुकीच डिरेक्शन माहित नाही पण मला डिरेक्टर माहिती आहे ऋषिकेश देशमुख ऋषिकेश देशमुख बरं बरोबर आहे विचार कोणाला पण विचार लगेच
नाही म्हणजे काय माहितीये का, आशिष सर आणि ऋषिकेश सर ह्यांची जी जोडी आहे का नाही तीच म्हणजे एकदम प्रोफेशनल जोडी नाही सिरियसली. आणि हे येळो प्रोडक्शनला चालू करणार आहे मी. आता मला प्रसन्नला हेच विचारायचंय. प्रसन्न काय तुमच्या प्रसन्न? मला असं एक्सपेक्टेड होत की आज प्रीमियर बघायला आपण सगळे जण एकत्र असू, आणि जसं सगळ्यांना इन्व्हिटेशन पण दिलेलं आपल्या ऋषिकेश डीओपी सरांना, राहुलला, करणला, निखिलला, मग मी म्हटलं या 8 वाजेपर्यंत आलता मला कॉल. किती वाजता? मग ये ना, मग 8 वाजेपर्यंत. 7:30 उठून बसलेली मी पण. काय मी पण? आणि करणला पण कॉल करतो. त्यांना या म्हणायचं नाही लगेच. तू म्हटलं सगळे झोपले. अरे मग आता झोपलेच होते तेव्हा. प्रसन्न अरलेच गोरांत चिकन दिसतोयस, कसं काय? काय माहिती अहो, काय अचानक पण मला सनाली आवडली पहिल्या एपिसोड मध्ये. खतरनाक दिसते, खतरनाक, जरा गुम्यासारखे बसले पण खतरनाक दिसते. कसलं केस तू, एकदम भारी हिरोईन भेटली तुला. थँक्यू, थँक्यू सो मच. चांगलीच हिरोईन आता हळूहळू पुढच्या एपिसोड मध्ये येईल. मला सगळ्यात जास्त काय आवडलं असेल? काय? पपीला जी पप्पी दिली आहेस ना आई, शपथ. असं असं वाटलं आता खाऊन मग किस करायला चाललंय. त्यानं गाल पुढे केला. नशीब पपीने एक्साइटमेंट मध्ये पुढे काय चुकून इकडे बिकडे बघितलं ना. हार काय करतोय सगळ्या. पहिल्याच एपिसोड मध्ये माणसं म्हणली असती हा कृष्णा असा काय राधा आली समजून पपीलाच का किस करू. डायरेक्ट राधा आली म्हणून पपीलाच किस काय आयला म्हणलं असतं का. पण नाही खरंच थँक्यू श्रावणी मॅम आणि आशिष सर, त्यांच्यामुळं आज इथं काम करण्याचं संधी भेटली तर खरंच थँक्यू तुम्हाला. बरं आता तेवढंच नाही, आता तेवढंच असेंचरच्या ग्रुपवर पाठवून टाक. अरे का तुमची कंपनी कोणाला माहित नसायची आपल्यामुळं. बिना सॉफ्टवेअर इंजिनियर वाल्यांना पण असायची. बिना सॉफ्टवेअर वाल्यानंतर हमकास कळणारच. आणि ज्यांनी बघितलं माझ्या लोकेशनला इथे कालवा करायचे म्हणजे काय हे काय होईल. चल चल आता ग्रुपवर पाठवून टाकायची हजेरी लावायच्या ठिकाणी. नक्की नक्की नक्की, जिथं हजेरी लावायची तिथंच पाठवतो. काय चालेल, एकच नंबर. थँक्यू. लवकरात लवकर जाऊन बघा कधी. आता करत जा, मध्ये वारा आली की अशी तुऱ्यागत. हो आता काय करायचं, केस सिल्की असल्यामुळं काय करू पण शकत नाही. केस सिल्की, खूपच सिल्की आहेत. ठीक आहे तर चला, मस्त. चलो बाय. तुम्हाला भेटून प्रीमियरला आल्याबद्दल धन्यवाद. आता आम्ही नाश्ता करणार आहोत मस्त पैकी. आणि प्रसन्नाकडनं पार्टी उद्या 100K. आणि वेब सिरीज कशी वाटतेय राधाकृष्ण एपिसोड? पहिल्याच वेळेस तुझे 100K व्हायला आले. वेब सिरीजच्या पहिल्याच एपिसोडला 100K व्हायला आले. चांगल्या गुड साइन्स आहेत या. तर असंच प्रेम राहू द्यात आणि हळूहळू एपिसोडला मज्जा येणार आहे. तर कसं काय वाटतंय ते आठवण, कसं काय कसं काय? आणि मला ऋषीदादाने सांगितलंच की त्यांना एपिसोड मध्ये ऍक्टिंग कोणाची आवडली, तर ते जो कटणीवाला मुलगा होता ना तो मीच होतो. त्यांना माझी सांगितली. हो नाही खरंच, मोण्याने खरंच खूप चांगली ऍक्टिंग केली. म्हणजे मोण्याच्यामुळे शुभ मुहूर्त झाला. येस, मोण्या करण आणि मोण्या हे म्हणजे करण उसात आणि यो केसात दोघ पण यात होती. करण उसात बिझी होता आणि मोण्या केसात बिझी होता. हा त्यामुळे माझा एपिसोड चांगला गेला. वा वा, बढिया बढिया, क्या बात आहे क्या बात आहे. येस चलो, तर आता एपिसोड खूप शेअर करा. येस, खूप शेअर करा, सगळ्यांना दाखवा. आणि तुम्हाला एपिसोड मधल्या कोणत्या मुवमेंट चांगल्या वाटतात, कोणता सीन चांगला वाटतो हे कमेंट नक्की करा. आणि प्रसन्नला स्टार बनवा. अरे नको, प्रेम द्या फक्त, बस स्टार बनवा. आपल्या प्यार दो दो आणि 100K लवकर करून टाका उद्यापर्यंतच, म्हणजे लगेच पार्टी करता येईल आपल्याला. येस, प्रसन्नाचे किस्से बघत राहा. येस किस्से.
जर उद्या झाले तर लगेच फ्रायडेला करता येईल आपल्याला पार्टी. किती झालं? 96.9 97. तीन राहिले आहेत. आज दीड आणि उद्या दीड मध्ये करून टाका म्हणा. उद्या रात्री होऊन जाते खतरनाक मध्ये. डायरेक्ट 1000 1500 सगळ्यात पडायचं. 100K कसलं डेंजर दिसतंय माहिती का. चलो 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 त्यांचे 10 वेळा चलो चलो चलो. हॅलो शुभ प्रभात. गुड मॉर्निंग. बोला. गुड मॉर्निंग. प्रीमियर बघितला लय भारी. थँक्यू सो मच. आवडलं का? लय आवडला. मस्त मस्त लय आवडला ना. शेअर करा आता सगळ्यांना. हो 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 हो. प्रीमियर इतका जबरदस्त झालेला आहे. फोटो सिनिक आवाज सगळं सगळं सगळंच बनणार. खूप सुंदर वाटला. थँक्यू ग्रेट. आय एम प्राऊड ऑफ यू. एक मम्मी आई बोलते आई बघितलंय. अच्छा. हॅलो हॅलो. गुड मॉर्निंग. थँक्यू थँक्यू. बघितला आता एपिसोड छान झालाय. अच्छा. अनुसरीचा तसाच रोल होता. तो रोल मी करणार होते. होय तू करणार होते. मिसरीच घासायला भारी झालंय. पण हा प्रसन्न पण छान करतोय ऍक्टिंग आहे ना. हो. काय चाललं बाकी? झालं का शूटिंग सुरू? शूटिंग का? शूटिंग सुरू आता नाही. आता करायचंय. आम्ही प्रीमियर बघत होतो ना. या मग सगळ्यांना शेअर करा लिंक व्हॉट्सअपला वगैरे ठेवा. जबरदस्त झालंय. हो खूप आवडलं मला. चालेल चालेल. ग्रेट. बोल ना. हा बघितलास का एपिसोड? हो बघितला. बाईटच टाकत होते मी. ओ माय गॉड. अहो मॅम कुठं दिवस उगवलाय सणानी.